नमस्कार. जय मल्हार धनगर समाज बांधवांनो, आज आपण भारतामध्ये आपली संख्या नंबर 1ला आहे आणि महाराष्ट्रामध्ये नंबर 2ला आहे. तरी सुद्धा आपल्या संवादाची आदर्श आणि दिशा काय अवस्था निर्माण झालेली आहे. कारण त्याला कारणीभूत आम्ही स्वतःच आहोत. माझा धनगर समाज स्वतः आहे. कारण आम्ही ध्येयवादी सोडून देहवादी लोक बनलो. कारण ध्येयवादी आम्ही राहिलोच नाही, आम्ही देहवादी लोक झालो. काय देवाच्या मंदिर बांधकामासाठी आम्ही 50 ते 25 लाख रुपये खर्च करू शकतो. काय पण जर प्रत्येक समाजाने ठरवलं, आज असं कोणतंच महाराष्ट्रामध्ये गाव नाही आहे की तिथं धनगर समाज नाही, तर त्यांनी ठरवलं की तिथं, आता बघा तुम्ही, असं किती ठिकाणी आहे की तिथं अहिल्यामातेचं स्मारक आहे. तुळजात गावात असेल, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये धनगर समाज आहे, पण तुळजात गावामध्येच फक्त धनगर अहिल्यामातेचं स्मारक असेल. आता त्या ठिकाणी जर एकत्र जमण्याचं साधनच तुमच्याकडे नाही आणि तुम्ही मंदिरामध्ये जमा झाल्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये शिकवत नाही समाजासाठी काय करायचं, समाजाच्या एकत्रीकरणासाठी काय करायचं, समाजाचे काय विषय, काय धोरणं आहेत, हे तुम्हाला समजणार नाही. तिथं फक्त तुम्हाला देवदेवची दे बाप्पा सांगाल, तुम्ही तेच करणार. आणि उदाहरण घेण्यासारखं आहे काही ठिकाण. आज तुम्ही बघा, मुस्लिम समाजाचं उदाहरण घ्या, तुम्ही ब्राह्मण समाजाचं उदाहरण घ्या. मुस्लिम धर्मामध्ये तर प्रत्येक मस्जिदीमध्ये ते एकत्र येऊन सांगतात की आम्ही आज हे निर्माण केलंय, आम्ही हे सुविधा निर्माण केलंय. तिथं प्रत्येक गोष्ट, तिथं त्यांच्यात भ्रष्टाचार नाही. आमच्या मंदिरामध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे. मंदिर बांधकामामध्ये सगळ्यात पुढे आम्ही, यात्रेला सगळ्यात पुढे आम्ही, पण एखाद्या समाज कार्यासाठी आम्ही जाणार नाही. हे लक्षात ठेवा. ही माझ्या समाजाची अवस्था निर्माण झालेली आणि ह्या गोष्टीला कारणीभूत आहे मीच. मग आज जर आपण असा निर्णय घेतला, समजा समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने जर असा निर्णय घेतला की बाबा जिथं समाज मंदिर नाही, जिथं अहिल्यामातेचं स्मारक नाही, अहिल्यामातेचं स्मारक तयार करून तिथं जर प्रत्येक, आज गावामध्ये जर एखाद्या गावामध्ये जर 100 लोकसंख्येचं गाव आहे, तसं तर गाव लोकसंख्या तर प्रत्येक ठिकाणी, माझं गाव तर कमीत कमी 4000 ते 5000 लोकसंख्येचं गाव आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3000 धनगर समाज लोकसंख्या आहे. तर ठरवलं गावाने, प्रत्येक गावाने ठरवलं की आपल्या गावामध्ये अहिल्यामातेचं स्मारक तयार करून तिथं संपूर्ण समाज, ज्या दिवशी बाजारचा दिवस असेल अथवा एक संध्याकाळची वेळ जर असेल, दर सायंकाळी जर आपण तिथं जमा झालो आणि जर समाजातल्या प्रत्येक व्यक्तीने ठेवलं की मी कमावत आहे घरामध्ये आणि मी 5 रुपये दर दिवस देऊ शकतो त्या समाज मंदिरापाशी, तिथं जाऊन आणि तिथं त्या गोष्टीसाठी यंग जवान 2 मुलं समाजाचे जे चांगले सुशिक्षित आहे, तर त्याने त्या गोष्टीचा निर्णय हातात घेतला. एक समजा त्यांनी असं एक ग्रुप तयार केला आणि ते ठरवलं की रोजचे 5 रुपये, तर ज्या गावामध्ये लोकसंख्या 100 आहे त्या गावामध्ये 500 रुपये जमा होतील. जी लोकसंख्या 1000 आहे तिथं 5000 रुपये रोज जमा होईल. विचार करा, तो पैसा समाज कार्यासाठी काम होईल. मग तुम्हाला कुठं असं एखाद्या काही गोष्टीसाठी करण्याची गरज आहे, तिथं वाचनालय, शाळा वगैरे काही, जो व्यक्ती असंघटित आहे, जो व्यक्ती त्याच्याकडं कमजोर आहे समाजामध्ये, आणि ज्यावेळेस तुम्ही आपल्या समाजाची कमजोरी पार पाडाल, ज्यावेळेस समाजाची कमजोरी तिथून हे होईल, समाजाची जी कमजोरी आहे, जी समाज कमकुवत आहे, ज्यापर्यंत तुम्ही त्याला प्रभाव करणार नाही, तोपर्यंत तो समाज मार्गस्थ होणार नाही. आणि हीच घटना आमच्यामध्ये घडलेली. राजकीय क्षेत्रामध्ये पण हीच अवस्था आहे. कारण आम्ही विखुरलेलं, प्रत्येक ठिकाणी आम्ही विखुरले. 1560 पक्ष आहेत. सगळ्या पक्षामध्ये आम्हीच, सगळ्या पक्षात आम्हीच. काय पण कशाला? फक्त झेंडे घ्यायला, नेतृत्व करायला नाही. हे लक्षात घ्या. ही आमची समाजाची अवस्था आहे. काय कारण आम्ही विखुरले गेलो. एवढी समाजाची ताकद असताना सुद्धा समाजाला विखरून ठेवलंय लोकांनी. काय कारण याला कारणीभूत त्यांना नाही म्हणता येणार, त्यांना कारणीभूत म्हणताच येणार नाही. त्याला कारणीभूत सुद्धा पण आम्हीच आहे. काय ह्या गोष्टीला कारणीभूत सुद्धा आम्हीच आहोत. कारण हे साहजिक आहे. कारण आमच्यात एकत्रता नाही, एकात्मीयता नाहीये. काय मला फक्त मी हा शब्द माझ्या समाजामध्ये जास्त घुसला गेला आणि मी आणि मीपणा, ह्यामुळे माझा समाज पूर्ण समाजाचा पट्ट्यापोळ झालाय आणि चांग भल्याच्या नावाने सगळं धनगराचं पांगभलं झालंय. ही रिअल कंडिशन आहे. काय मला सांगा, आज आदमापूर ट्रस्ट कोण आहे? आदमापूर ट्रस्टची संस्थे कोण? एखादा धनगर समाजाचा व्यक्ती नसेल असं तरी मला वाटतं. आणि त्या संस्थेला, त्या आदमापूर ट्रस्टला लाखो कोटी रुपये जातात. काय ते 5-25 त्यांचे ते आहेत, काय मध्ये त्याला ते शेळ्याचे, ते मेंढ्याचे फड, ते 5-25 फिरतात रोजचे. ते प्रत्येक ठिकाणी माझ्या गावामध्येच एक वेळ आलं होतं, एक आलं होतं, एक दुसऱ्या दिशेने गेलं होतं. तुम्हाला सांगतो 5-25 हजार रुपये रोज माझ्या गावातून जमावायचे. 8 ते 10 दिवस राहायचे इथले लोक, धनगर समाज, बाळूमामाच्या मेंढ्या. म्हणून कमीत कमी त्यांनी रोजचे 25 असे 10 ते 5 लाख रुपये ते घेऊन गेले 8-10 दिवसात. शेवटी मेंढ्या लोकांनी वळल्या फुकटमध्ये, कारण बाळूमामाच्या नावाने भरपूर काही झालं. मग मला सांगा, ठीक आहे, बाळूमामा टांग झालं, मग ते पूर्ण अधिकार, ते पैशाचं आधिपत्य, सगळ्या गोष्टी, मेंढ्या जे उत्पन्न होत्या त्याचं सगळं उत्पन्न होतंय. मग हे समाजाला कुठपर्यंत काम आलं? समाजाचं त्यांनी काय काम केलं? कारण समाजाला फक्त दैवीकरण केलं त्यांनी, बाकी काहीच केलं नाही. समाजाचं एखादं काही केलं?
एखादं मुलीचं वस्त्रीगृह काढलं, एखादं कॉलेज टाकलं, एखादी शाळा टाकली, काहीच नाही. मंदिर बांधलेत बाळूमामाचे, बाकी काहीच केलं नाही. बाळूमामाच्या नावानं चांगलं बोललं. आणि मग हेच करताना तिथं कोण आहे? नाही देवाला. आणि आमच्यामध्ये डर घातलाय, भीती. देव नाही बाबा, देवाचा असं तसंच. आता मी विचार केला, जर त्या टायमाला बाळूमामाची एवढी बिकट अवस्था होती, बिचारे गरीब परिस्थिती आली, त्या टायमाला त्यांनी कोणी मत केलं आणि ते मेल्यानंतर बघा लोक लाखो रुपये तिथं उजळायला लागले. ही माझी समाजाची अवस्था आहे. कारण समाज दैवाती झाला हो. मला बिलकुल ह्या गोष्टी आवडत नाही. ठीक आहे, माझ्या समाज मताशी सहमत असतील नसतील हा विषय वेगळा आहे. मला बिलकुल त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही. पण तुम्ही थोडासा विचार करा, जे समाज बांधव माझा सुशिक्षित झालेला आहे, मला सांगा ना, आदमापूर ट्रस्टचे अध्यक्ष ट्रस्टी कोण आहेत? किती जण आहेत आपल्या धनगर समाजाचे? त्यांना माझी विनंती आहे, जे असतील ते. मला तर माहिती नाही ट्रस्टी, पण मी विचार केला की आदमापूरला एवढं लोक इतके शेळ्या मेंढ्या वगैरे जातात येतात, मला माहिती नाही आहे. पण माझं विचारणं काम आहे. बघा, मी तर बघतोय, चालू माझा प्रयत्न, बघून एक दिवस बघू काय आहे ते. मग मला सांगा, समाजासाठी मग यांचे 20-25 पडं आरक्षणासाठी गेले का? हे सगळे लोक आरक्षणासाठी गेले का? की बाबा आम्ही 25 पडं आमचे निघून सनी काय जो पैसा आला सगळा धनगर समाजाच्या आरक्षणासाठी लावू आणि अख्खा मुंबई जाम करू, मुंबई चक्का बंद करू, अख्ख्या मेंढ्या तिथं घालू. कोण गेलं का आत्मापूरचं एखादं? कोण? ट्रस्टचा पैसा कुठे गेला? कोणाकडे? कोण आहे ते व्यक्ती? विचारायला पाहिजे प्रत्येक समाजाला. आणि त्याच पद्धतीने प्रत्येक गावामध्ये आलेल्या माता स्मारक बांधून ज्या मात्यांनी, अरे मला सांगा, जे लोक तुम्हाला मंदिर 5-25 लाख बांधून सनी ते तिथं पूजा करण्यात जातात, अरे ते समाज फक्त एकच आहे, बहुजन. यांनीच आज हिंदू धर्म टिकून ठेवलाय, यांनी फक्त त्याचा व्यापार केलाय. काय 12 ज्योतिर्लिंगाचा उद्धार करणारी माझी आल्या माता. मग मला सांगा, हे जर देवाचे एवढे देवदेव करणार असते तर मग यांनी आतापर्यंत 12 मंदिराचा जीर्णोद्धार का नाही केला? कधी ऐकलं एखाद्या ब्राह्मण समाजाच्या एखाद्या व्यक्तीने जेव्हा याचा उद्धार केला? ते फक्त तिथं येऊन त्यांनी ते म्हणले, हा मंदिर बांधा, वा पूजा पाठ करायला, ते दक्षिणा द्यायला आम्ही, घरून उचलून अन्नधान्य नेऊन टाकायला आम्ही. कुठपर्यंत चालायचंय? समाज तर लागत. ठीक आहे, मी धर्माच्या विरोधात नाहीये, पण मला अभिमान आहे माझ्या धर्माचा. पण त्या धर्माचा जर मी अभिमान बागत असेल तर धर्माचं कार्य करण्यास सुद्धा अधिकार माझाच असावा. मी त्यांच्या मनानुसार काय करावा मी? आज माझा समाज जर एवढा पछाडलेला असेल, एवढा मागाडलेला असेल, एवढी अवस्था माझ्या समाजाची बिकट झाली असेल, तरी कुठपर्यंत करायचे? नाही आवडणार मला या गोष्टी. म्हणून माझ्या समाजाला एकच सांगता की ते माझ्या समाजाने आता फक्त ध्येयवादी बनलं पाहिजे. तुम्ही ठीक आहे, ध्येयवादी असावं, देव तुमच्या मनात असावा, तुम्ही हिंदू धर्म मान्य करा. सगळ्यात मोठं हिंदू धर्माचं रक्षण करा तर आपणच आहेत, बहुजनच आहे. आज जर हिंदू धर्म टिकून आहे, फक्त बहुजनाचा अस्तित्व टिकून आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं आज तुम्ही सगळ्यात मोठे हिंदू आहात. आता काही लोक म्हणतात, आता माझे काही मित्र वकील वगैरे झालेत, माझे काही मित्र डॉक्टर आहेत, ते काय धनगर डॉक्टर काय खरे बहुजन समाजाला लोक करतात. बहुजन समाजाचा माणूस दुसरा नाही, हे लक्षात घ्या. अरे बहुजन समाजाचा माणूस एवढं जर समजा मागासवर्गीय असते, एवढे जर समजा ते असते, एवढं जर केस पण तुम्हाला सांगतो इकडे जाणं, म्हणजे हे आमच्या समाजाची शोकांतिका आहे. कारण हेच आमच्या समाजामध्ये घुसून दिले. त्यांनी स्वतःला उच्च पदस्थ नेऊन ठेवलंय. अरे खरे उच्चपास मानकरी आम्ही. अरे जरा एवढे समजा बॅकवर्ड समाज, एवढं मागासवर्गीय समाज, धनगर समाज एवढा मागासलेला असता. अरे जी घटना लिहिली ती एका मागासवर्गीय माणसानेच लिहिली ना बाबासाहेबांनी, आणि त्याच्यावर सगळं देत चालतं. त्यांनी काय सांगितलं? सर्वांना स्वातंत्र्य दिलं आपापल्या धर्माचं पालन करायचं. अरे सगळ्यात मोठे तो धर्म आम्हीच आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तरी सुद्धा आमची ही अवस्था का? कारण आम्ही एकत्र नाही. इथून पुढं माझ्या समाज बांधवांनी एक लक्षात ठेवा, तुम्हाला एकत्र येऊन गाव तिथं जिथं माझा समाज आहे त्यांनी समाज तिथं अहिल्यामातेचं स्मारक तयार करून दर दिवशी तिथं आपापल्या पद्धतीने काय देणगी देता येईल, काय देता येईल तिथं द्यायची. त्या पूर्ण पैशाचा आपल्या समाजासाठी जीर्णोद्धार करता आला पाहिजे. आणि ज्यावेळी समाज एकत्र आल्यानंतर तिथं बसण्या उठण्याची सुविधा निर्माण झाल्यानंतर, तिथं समाजाचे विचार देवाणघेवाण झाल्यानंतर, आजूबाजूचे गावचे लोक तिथं आल्यानंतर, आजूबाजूच्या गावचे लोक आल्यानंतर एखाद्या मंदिरामध्ये आहे का हो सुविधा? आहे का सुविधा? तिथं फक्त मंदिर बसण्यासाठी आहे फक्त, पण त्याची बाथरूमची सुविधा नाही. आज मला सांगा, गावामध्ये अशी कितीतरी मंदिर, एखाद्या गावाच्या बाजूला संडास बाथरूमची काही लाईन दिसली का 2-4 घराची? काय राहण्याची सुविधा दिसली का? बाहेरचं गाव चाललं तर विषयच नाही. कारण याला अवस्था काय आम्ही, कारण त्यांना माहिती हे जर एकत्र आले, हे जर 4 लोक एकत्र होणार, असं आहे तसं आहे, यांनी आपलं कधी एकत्र येऊन देणार नाही. तिथं फक्त सकाळी ब्राह्मण येणार, संध्याकाळी ब्राह्मण येणार, तुमचं उचलणार, काय दक्षिणा द्या, विषय संपला. रामायण महाभारत आम्ही तेच ऐकत आलोय. अभिमान आहे आम्हाला रामायण महाभारताचा, विषय नाहीये. पण दररोज ते सांगा, दुसरं काही सांगा ना समाजाविषयी. आणि आज एखाद्या गावामध्ये एखाद्या समाजाविषयी एकत्र येऊन कोणी सांगितलं का समाजाने असं वागायला पाहिजे तसं? अरे साध्या यांनी संडास बाथरूम सुविधा नाही केली आपल्यासाठी, हे काय करणार आहे? हे लक्षात ठेवा. आज धर्माचं अस्तित्व टिकून आहे फक्त हे बहुजन समाजावर टिकून आहे, हे फक्त आपल्यामुळे टिकून आहे. आज हिंदू धर्म टिकून आहे हे फक्त बहुजनामुळं.
काय म्हणून धनगर समाज बांधवांनो तुम्हाला आज तळमळे आणि कळकळीने सांगतो, उठा, जागृत व्हा. तुम्ही देशामध्ये नंबर 1 ला आहात आणि महाराष्ट्रामध्ये नंबर 2 ला आहात. म्हणून तुम्हाला आज एकत्र येण्याची गरज आहे. समाजाला तुमची ताकद दाखवून द्या. ज्यावेळेस मतदानाचा टाइम येईल त्यावेळेस तुमचा समाजाचा प्रत्येक उमेदवार उभा करा. तुमचं काय निवडून नाही आला तरी हरकत नाही, पण तुमचं समाजाचं मतदान एक शिक्का आणि एक मताने पडलं पाहिजे आणि त्यावेळेस तुम्हाला बाकीचे समाज जोडल्या जातील. मग ते अवंतरमाळी समाज असो, वडील समाज असो, कोणताही समाज असेल तर त्यावेळेस ते तुम्हाला जोड. आणि प्रत्येक पूर्ण बहुजन एकत्र आल्यानंतर एक गठ्ठा मतदान झाल्यानंतर सत्ता तुमची चालल्याशिवाय राहणार नाही. आणि ते महाराष्ट्रात काय तुमची पूर्ण भारतात तुमची सत्ता असेल आणि त्यावेळेस कुठेतरी सम्राट अशोकांचा भारत निर्माण होईल. काय हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला जागरूक होण्याची गरज आहे, काळाची गरज आहे. नाही तर तुम्ही अशी विखुरलेली राहाल तर तुमची अवस्था संपलेली, तुमचं काहीही शक्य होणार नाही. दैवा सोडून ध्येयवादीकडे घ्या. एक ध्येय घ्या की मला माझ्या समाजाची उन्नती करायची. तुमची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. बघू बाकीला काय पुढल्या भागात जे काय घटना येईल, जे मला काय सांगता येईल ते पुढच्या. धन्यवाद. जय माता.